जालना जिल्ह्यातील अंतरवाली येथे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी बसलेले मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी निफाड तालुक्यातील नैताळी या गावी वाल्मिक बोरगुडे हे आता सरणावर उपोषणाला बसले. या उपोषणाला भेट देण्यासाठी स्वराज्य संघटनेचे छत्रपती संभाजीराजे यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी आता छत्रपतींच्या घराण्याला देखील उपोषण करण्याची वेळ आली असल्याचा खोचक टोला सरकारला लगावलाय. आरक्षणासाठी छत्रपतींच्या घराण्याला देखील उपोषण करण्याची वेळ आली असून माझे पंजोबा शाहू महाराज यांनी आरक्षणाला सुरुवात केली, पण आज मराठा समाजाला आरक्षणासाठी लढा देण्याची वेळ आली आहे. आरक्षणाला 1.5 वर्षापासून सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण रद्द केल्यापासून तुम्ही काही केलं नाही. आरक्षण देण्यासाठी सरकारचं कसं नियोजन आहे? मराठा आरक्षणासाठी कुठलीही चर्चा होत नाही. कधी हे सत्य तर कधी हे सत्तेत केली जात असून राज्यात आणि केंद्रात दोनही ठिकाणी सत्ता असल्याने निर्णय घ्या आणि गरीब मराठ्यांना न्याय मिळवून द्या असंही आता छत्रपती संभाजीराजे यांनी सत्ताधाऱ्यांना सुनावलंय. निफाड तालुक्यातील नैताळी या गावामध्ये वाल्मिक बोरगुडे हे आता सरणावर उपोषणाला बसले. या उपोषण स्थळाला छत्रपती संभाजीराजे यांनी भेट दिली आहे. आता गाव कुठले? नेत्यांचे आणि पंचकृषीतले जे समाजी लोक बसलेत आमरण उपोषणासाठी, मी त्यांना सविस्तर पद्धतीने सांगितलं की सरकारला तुमचा आवाज पोचवण्यासाठी जे काही मदत आमची लागल ते आम्ही निश्चित पोचू. पण उपोषण करत असतानासुद्धा आपली तब्येत आपण सांभाळायला पाहिजे. बाकीचे पॅरेलल अरेंजमेंट झाले की नाही त्याचीसुद्धा चेक करा, नाही तर उद्या काय अडचण होऊ नये. कारण पूर्वी असेच 49 मराठा समाजातल्या लोकांनी आत्महत्या केलेल्या समाजासाठी आणि मी त्याला समर्थन मुळीच करत नाही. तिकडे मनोज जरांगे पाटीलसुद्धा बसले, पूर्ण समाज त्यांच्या बाजूने आहे, आम्ही त्यांच्या बाजूने आहे. माझ्या पंजोबाने जे पहिलं आरक्षण हे देशात करवीर संस्थांमध्ये दिले, अनुसूचित जाती जमाती OBC मराठा समाजात समावेश आहे. माझा 2007 पासून समाज अनेक दौरे आहेत की ह्या मराठा गरीब मराठा समाजाला सुद्धा या छताखाली आणण्यासाठी हे माझं सगळं नियोजन आहे. पण सरकारला माझं एकच सूचना आहे की तुम्ही आता वेळ आलेले 1.5 वर्ष तुमचं आरक्षण म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने रद्द केल्यापासून तुम्ही काही केलेलं नाही. कशापर्यंत तुमचं आरक्षण देण्याचं तुमचं नियोजन आहे? तुम्ही परत एकदा सामाजिक मागास कसं सिद्ध होणार? अशी काही तुमचं नियोजन आहे काही त्याच्यावर चर्चा करत नाही. मग हे सत्तेत आहेत म्हणून आम्ही करू शकत नाही, ते सत्तेत आहे आम्ही करू शकत नाही. आता तुम्ही सत्तेत गेलं आहे ना, आता तुमचं केंद्रासुद्धा सत्ता आहे, राज्यासुद्धा सत्ता आहे. निर्णय घ्या तुम्ही आणि सांगा आम्ही अशा पद्धतीने आरक्षण आम्हाला द्यायचं आहे आणि या गरीब मराठ्यांना न्याय मिळवून द्या. ह्या बिचाऱ्या गरीब मराठ्यांची काय चूक आहे? म्हणजे मराठा समाजात गरीब घराण्यात जन्म झाला ही चूक आहे का? असं नाही चालणार ना, यांना न्याय देऊन द्यायला पाहिजे. मी सुद्धा आमरण उपोषण 1 वर्षाच्या अगोदर केलं होतं, मला माहिती किती त्रास होतो. एक दिवस मी 5 दिवसाचं केलं, पण एक दिवससुद्धा करणं इतकं सोपं नाही आहे. आणि म्हणून सरकारने युद्ध पातळीवर एकत्र बसायला पाहिजे. तुम्ही विरोधी पक्षातल्या लोकांनासुद्धा बोलवा आणि सगळ्यांना बसवा आणि घ्या, गरीब मराठा न्याय देण्याची भूमिका घ्या. स्टार 24 फास्ट न्यूज साठी पुष्कर भन्साळी, नैताळी, निफाड.